नमस्कार. आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कॉर्न पिझ्झा. तव्यावरचा कॉर्न पिझ्झा खायला टेस्टी आणि यम्मी. अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मैदा घेत आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे बघा, चिमूटभर मी साखर टाकून घेत आहे. यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकत आहे. बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा टाकला तरी चालेल, खाण्याचा सोडा. आता हे छान आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहोत. आता पहा, या पिठावरती मी थोडंसं तेल टाकत आहे आणि आता परत मळून हे पहा व्यवस्थित परत मळून आता आपण झाकून ठेवायचं आहे एक अर्धा तास किंवा 15 मिनिट. आता मी हे पीठ झाकून ठेवणार आहे पहा 15 ते 20 मिनिट. मी चीज घेतलेला आहे. चीजचे छोटे छोटे तुकडे पण करून घेतलेले आहेत. एक कांदा आणि शिमला मिरची अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. टोमॅटो सॉस आहे आणि मेयोनीज आहे. पहा इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत आणि ऑर्गॅनोचं घेतलं आहे. कॉर्न आहे ते पहा मी आता उकडून घेत आहे. हे पहा पीठ आपल्याला आता छान परत मळून घ्यायचं आहे. आता पहा याला थोडंसं मी पीठ लावून घेतलेलं आहे. आता हे आपण लाटून घ्यायचं आहे. आता पहा हा बेस आपला लाटून तयार आहे आणि तवाही आपला गरम झालेला आहे. आता पहा फोकने मी असं करून घेत आहे. आता तव्यावरती मी टाकून घेत आहे. पहा आता हा बेस आपल्याला हे बघा पालथा करत आहे मी. तर यावरती आपण टोमॅटो केचप आणि मेयोनीज आहे ते लावून घेणार आहोत. तुम्ही पिझ्झा चटणी किंवा शेजवान चटणी लावू शकता, तुम्हाला चटणी आवडत असेल तर. गॅस मी मंद आचेवर ठेवलेला आहे. आता पहा चीजचे मी जे क्यूब आहेत छोटे छोटे ते टाकून घेणार आहे. शिमला मिरची मी टाकून घेत आहे. आता मी कांदा टाकून घेत आहे. आता मेन म्हणजे आपल्याला कॉर्न टाकून घ्यायचा आहे. पहा कॉर्न पिझ्झा खायला खूप छान लागतो, तुम्ही नक्की करून पहा. आता मी चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो हे वरती टाकून घेत आहे. पहा आता मी यावरती चीज आहे ते खिसून टाकणार आहे. आता मी यावर 1 ते 2 मिनिट फक्त झाकून ठेवणार आहे. पाहे आता हे आपण झाकून काढून घ्यायचं आहे. आता मी काढून घेत आहे पिझ्झा. आता पहा 1 ते 2 मिनिट आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे जरा. आता आपण पहा कापून घेणार आहोत. हा झाला पहा आपला कॉर्न पिझ्झा तयार. पिझ्झा बनवा आता घरच्या घरी. खायला
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.